नमस्कार, मी शोभा. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपला जरा विषय वेगळा आहे. लवकरच गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि गणेशासोबतच गौरीचंही आगमन होतं आणि आज आपण गौरी आणि गौरीसाठी लागणारे साहित्य यासाठी आपण या दुकानामध्ये आलेलो आहोत. पाठीमागे तुम्हाला गौरीचे मुखवटे दिसत असतील. खूप सुंदर सुंदर आहेत आणि खूप व्हेरिएशन आहे या मुखवट्यामध्ये. तर आता आपण पाहू की आपण कुठे आलेलो आहोत आणि आपण काय काय पाहणार आहोत. माझं नाव सोनिया मनोज मुरबाडकर आहे. आणि तुमचं दुकान किती वर्षापासून आहे इथे? पूर्वी बरेच जुनं झाले आमचं. जुनं झालंय. आता थोडं रिनोव्हेशन केलेलं दिसतंय मला. जरा छान केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. काय काय मिळतं तुमच्या दुकानामध्ये? माझ्या दुकानामध्ये गौरींचे मुखोटे, बाळ, परत फायबरचे मुखोटे, फायबरची बॉडी, पीओपीची बॉडी, कापडाची बॉडी, सगळं मिळतं. स्टँड किंवा दागिने वगैरे पण मिळतात. सगळं. तर मग दाखवू शकाल मुखवटे? हो. हा पास्ता वरवंटा आहे. हा जाता आहे. हे जात आहे. ही दही घालणारी बाई आहे. आता ही दही घुसळणारी बाई आहे. हा सू. आता इथे पितळेचे मुकुट पण दिसतात. तर पितळेच्या मुकुटाला तुम्ही कलरिंग करून देता? पेंटिंग आणि पॉलिश पण होतं. हां, पहा की याला पॉलिश वगैरे करून दिलेलं जातं. काही ठिकाणी पिढ्यानं पिढ्या आपण मूर्ती वापरत असतो पितळेची, तर त्याचं पॉलिश गेलं असेल तर तुम्ही पॉलिशही करून घेऊ शकता या दुकानामध्ये. ही एक मूर्ती पहा, खूप सुंदर आहे. याची किती किंमत आहे ताई? ही 800 रुपये 900 रुपये जोडी आहे. बार्गेनिंग केलं जाईल. नथ पण खूप वेगळ्या प्रकारचे आहे. पहा किती सुंदर दिसते. गालावरती खळी आहे आणि अगदी जिवंतपणा आहे मूर्तीमध्ये. मूर्तीचे डोळे पहा, अगदी जिवंतच आहेत असं वाटतंय. हा, अजून दाखवत आहे. हा बघ. आता इकडे पहा, ही कुठल्या आहेत मूर्ती? ही पीओपीची आहे. याला पण सजवलेला आहे. पुन्हा बघ, कानातलं घातलेलं आहे, गळ्यातलं घातलेलं आहे, नथ घातलेली आहे. ही पीओपीची आहे. आणि त्याच्या बाजूची जी आहे ती पण पीओपीची. याची काय किंमत आहे? ती आहे तुम्हाला 3000 रुपये जोडी. 3000 रुपये जोडी. ओके. पहा अशा. आणि हे बाळ पण आहेत. ताई, हा कुठला मुखवटा आहे? फायबरचा मुखवटा आहे. कुठला आहे? फायबरचा मुखवटा आहे. फायबरचा आहे. हा, आणि त्याला बिंदी वगैरे पण आहे. लावू शकता तुम्ही. कानात घालू शकता, नाकामध्ये घालू शकता. हा, नाकामध्ये पण नथ वगैरे आपण घालू शकतो. कानामध्ये घालून दाखवता का? हा, हे बघा. बघा मस्त किती सुंदर गौरी दिसते. हा, गौरी अशी पाहिल्यानंतर पहा की आणि तिला सजवल्यानंतर किती फरक झालेला आहे. असे दागिने मिळतात. त्यानंतर ही गौरी पण दाखवली. दोन प्रकारची, ही लहान आहे, ही मोठी. आमच्या इथे गौरीचे वेगवेगळे संसार आहेत. जात आहेत,
हा दाखव मग. वारकरी सेट आहे पूर्ण, खूप सुंदर आहे. त्यानंतर पहा इथं पाठीमागच्या साईडला पण आहेत भरपूर तुमच्याकडे इकडे कलेक्शन आहे. तुम्ही येऊ शकता, दुकानाला भेट देऊ शकता. नवनवीन आयडिया मिळतील, नवीन नवीन मुखवटे आलेले आहेत भरपूर प्रमाणात आहे. तिकडे वरती पण आहेत. हे बाळ आहे का? हा बाळ आहे गौरी. गौरींचे बाळ आहे. पीओपी पण आहे. खूप व्हरायटी आहे इकडे. चूल आहे. गौरीचा पूर्ण संसार आहे इकडे. आणि तसंच आमच्याकडे गौरीला साडी नेसून मिळेल. तसंच गौरीला नऊवारी साडी सुद्धा शिवून मिळते. इकडे पहा किती सुंदर केलेली आहे. फक्त नेसवायची, अगदी आपण ड्रेस जसा घालतो त्याप्रमाणे शिवलेली आहे पूर्ण साडी. शिवून देतात हे, तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तसंच इथे साचे पण फायबरच्या बॉडी आहेत पहा. ताई तुमच्याकडे स्टँड पण मिळतात का गौरीसाठी? स्टँड पण आहे माझ्याकडे. हा, किती फुटाचा आहे हे? किती फुटाचा आहे? इथून चालेल. हे बघा, हे बाळांचं स्टँड आहे. हे बाळांचं स्टँड आहे. हे दोन स्टँड ह्याचे बसलेल्या गौरींचे. हे बसलेल्या गौरींचे आहेत. हे दोन्ही बाळांचे आहेत. नाही, हे बाळांचं. हे बाळाचं आहे. आणि हे दोन बसलेल्या गौरी. हे दोन्ही बसलेल्या गौरीचे. म्हणजे तुम्हाला जर गौरी बसवायची असेल तर डबा वगैरे घ्यायची काही गरज नाही. हे स्टँड केले की आपलं पटकन गौरी बसवली जाईल. याची काय किंमत आहे? हा 300 रुपयाला एक मिळेल. हा 300 रुपयाला एक. बार्गेनिंग होते? हा बार्गेनिंग होते. 300 रुपयाला एक. आणि हा 350. हा 350 रुपयाला एक. त्यानंतर गौरीचा स्टँड आहे हा 1.5 फुटाचा. हा 1.5 फुटाचा आहे गौरीचा स्टँड. हा कितीला आहे? हे तुम्हाला जशी रेंज घेऊ तसे. हा किती? 600 रुपये जोडी. हा 600 रुपये जोडी आहे, पण बार्गेनिंग होईल. त्यानंतर हा किती फुटाचा आहे? हा 2 फुटाचा आहे. 800 रुपये जोडी. आणि हा 2.5 फुटाचा स्टँड आहे. हा कसा आहे? हा 900 रुपये. 900 रुपये जोडी. त्यानंतर इकडे पण वेगळे मला दिसत आहेत. काय आहे? या पत्र्याच्या कोठ्या आहेत बाळा. ही बाळांची आहे. हा, आणि ही गौरींची. ही 1.5 फुटाची, एक 2 फुटाची आणि एक 2.5 फुटाचा स्टँड आहे. ओके. हे बाळांचं आहे. याच्यावरती बाळ ठेवू शकतो, म्हणजे गौरीची बाळ जे असतात पुढे त्याच्यासाठी. आणि हे गौरीसाठी आहे. हे किती फुटाचं आहे म्हटलं? हा 1.5 फुटाचा. 1.5 फुटाचा आहे. ओके. तर याच्यात धान्य भरू शकतो, निर्या इथे घर करू शकतो. पहा, इथे यांनी करून दाखवलेलं आहे. मोठं स्टँड आहे. इथे वरती बॉडी ठेवलेली आहे. ही कापसाची बॉडी आहे. याची काय किंमत आहे कापसाच्या बॉडीची? 1200 रुपये जोडी. 1200 रुपये जोडी ही कापसाची. पण ही कशीही वळते, तुम्ही अगदी रफली यूज करू शकता याला. आणि इथे ठेवले आणि इथे साडी नेसवल्यानंतर निर्या वगैरे इकडे टाकणार ते. त्यानंतर ही बॉडी आहे ती फायबरची आहे. पूर्ण बॉडी आहे ही. याची काय किंमत आहे? इकडे पहा, महालक्ष्मी पण मिळेल तुम्हाला. रेडी आहे, साडी वगैरे नेसवलेली आहे. खूप सुंदर दिसते. त्यानंतर या प्रकारच्या इथे साड्या पण शिवून मिळतील गौरीसाठी.
तुम्ही नवीन गौरी गणपतीसाठी विचार करत असाल किंवा गौरीसाठी वेगवेगळे दागिने घ्यायचा, गौरीसाठी लागणारा साज शृंगार किंवा तिचा संसार किंवा बॉडी पार्ट काहीही एकूण ऑल इन वन गौरीसाठी लागणारं साहित्य या दुकानामध्ये मिळतं. आणि हे दुकान कल्याणमधील कुंभारवाडा अत्रे रंगमंदिराच्या जवळच आहे. कुंभारवाडा ताईंचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला इकडे यायचं असेल, भेट द्यायची असेल तर तुम्ही कॉल करू शकता आणि येऊ शकता. आपल्या दुकानाचं टायमिंग काय आहे ताई? सकाळी 9 ते 10 पर्यंत, 10-11 पर्यंत. सकाळी 9 ते रात्री 10-11 पर्यंत हे दुकान चालू असतं. तर एनी टाईम तुम्ही येऊ शकता. काही व्हेरिएशन आलेले आहेत. नवनवीन गौरीचे मुखवटे आहेत, दागिने आहेत, त्यानंतर संसार आहे त्यांचा पूर्ण. तर एकदा दुकानाला भेट द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद ताई.